friends within the city, and so this is just one occasion when you're welcome to this project. I'm sure that you'll be picking up leaflets and brochures before you go about the wonderful work which is done here at Snohalia. But we're not here tonight to talk about Snohalia, much as we all were here as volunteers and members of staff and enthused about it, and some people who've been in the audience here have been supporters for many years. It really is wonderful. What we're here to talk about is study abroad. And as if by magic, the advert that you saw in the newspaper comes up. And the purpose of this evening, really, as I say, we're looking to create more friendships within Snohalia. And the overall purpose this evening is to talk generally about study abroad, using the experience of the people who are here from abroad, which includes myself. I'm David Brehm, and I've spent many years, I don't want to count, over 30 years in higher education in the UK, of which at least 20 was spent in international relations. So I'm going to make a few slides just talking generally about study abroad, but concentrating mainly on study abroad within the UK at a university level, which is where my experience and expertise lies. And my experience is within recruiting, coming to India, coming around, all around the world, and talking to people about coming to the UK. And when the students arrive in the UK, people like me, who are in management positions, hand over the students to our members of academic staff. So I'm pleased to introduce tonight my wife, who is Julia Brehm, who works at, we're both recently retired, but worked at the University of Leeds. She's still wearing a badge. Julia's experience is in teaching international students, and teaching students generally, and giving an example of how what the student experience is like once they've been handed over, once you've registered, once you're in, once it's fresh as week, and Julia will be talking a little bit about that. And then to get a real up-to-date, absolutely contemporary today experience, what it's like to be a study abroad student, but not in the UK, in the USA, is Naranja, who's wearing the t-shirt to help me, Carnegie Mellon, in Pittsburgh, which is Pennsylvania in the United States. So we're going to be using slides, but the purpose really is to try to engage you in a conversation. And there'll be plenty of time for questions afterwards, because we'll whisk through these pretty quickly. Also in the audience is Jay Ashby, who is from the Leeds, Beckett University International Office, who deals with interest from students from year 10 upwards who are interested maybe in a course of study in the UK generally, but at Leeds, Beckett University in particular. So if that's okay, let's carry on. These are the introductions. There's me, there's Julia, and Niran, and then we're going to do the questions and discussions. So let's go on to the next slide. So the question that you in your office must be asking yourselves is why study abroad? What are the reasons that students might study abroad, and that you might want to support your child or whoever it is that you're supporting to come to the UK. And there are many reasons which students tell us about the reasons why they come to the UK or to study abroad generally. There's an extensive range of academic subjects which probably don't exist in India. There's so many subjects that you can study, and that is a wonderful thing. The second thing is about employability, so that very much the impact of studying in the UK as a student at university is in relation to improving employability. The important thing is having exposure to international perspectives. So we're sitting here in an audience, but it's actually an audience tonight, it's an international audience. But we are people of your age from India, and you are likely to meet
and to sit alongside and be introduced to students from all over the world in your experience at universities. The next thing is independence and self-management. You're a long way from home. You have to be independent. You have to manage yourself. That is another reason. But I think for me, this is what's been fed back to me from many generations of international students, is that it's an unforgettable life experience that you make friends for life. And when we do this presentation in the UK, and I ask people in the audience who've been to university, many people will say that they still are in touch with people who they made friends with, first of all, when they met for the first day at university. That's certainly true for me, and it's true for Julia as well. In the UK, we've got, across the globe, there's more than a million students from India who are studying over 85 countries. And the popular destinations for Indian students, well, just read the flight for life, represented in the UK, there's USA, Carnegie Mellon, and then the others. United Arab Emirates recently has come into prominence. And Canada as well, particularly Canada. A lot of Indian students are studying in Canada. In the UK, we have about 140,000 Indian students at university. Something like 85,000 students start a new course each year at university. So that's a lot of students, okay? How do you find out more about which university to choose? People who are prospective students are in the same category within the UK. You're all doing it for the first time. You're looking at which universities to study at, and which the different factors which are important to you will be important to other people as well. So things like, for the best university for you, which are you more interested in a campus location? Are you more interested in being in London? Are you more interested in the subject that you're able to study? Which is the thing that's most important for you? There are many, many sources of information. And this is why I'm looking at Jayashree, because many people here in India will be able to visit local agents to find out more, not just to develop a one-to-one relationship with those agents and those university officers before you come to the UK and ask those questions. But online, there are great many resources, and I just put two there. The British Council website, which is about studying in the UK. The UCAS, if you're an undergraduate student, you would apply through the Universities and College Admissions Service. And the UCAS website has a great deal of information. It's never too young to start. So if you're in year 8 or year 10 or whatever, and you're just starting to be interested in possibly studying abroad at university level, then you can go online and have a look at those websites, okay? Give you some idea of what you might need in order to study in the UK at university level. I picked three. There's a Yorkshire theme to this because I spent all my, we're from Sheffield, I spent all my time working in universities in Leeds, in the north of England, where it's -3 today, by the way, -3 today, so we're very pleased to be here in this warm room. But give some examples that to study at undergraduate level at Sheffield, we will be looking at those entry requirements. You would need an IELTS, which is an English language standard of 6.5, which then translates to TOEFL as 80. But we'll be looking at the Maharashtra State Board standard 12, 80%. 80%, which is quite a task. But it's those are the requirements at undergraduate level. At postgraduate level, which is when you've done an undergraduate course and then you move on to the next level, then we're looking at a minimum of 2-1, which is an upper second class from an Indian bachelor's degree. And again, IELTS is 6.5. And just to illustrate the similarity, if we go to the next slide, please. University of Leeds, which is a Russell Group university, a very high-ranking university, they're looking at 85%
from the standard 12 in the Mount Rushes Station Board, minimum 70% in English and Mount English level IELTS 6.5. And again, similar requirements for computer science. I'm going to Leeds Beckett University for the same courses, for business management courses. Just remind me what the level is. So for the business, so moving on to Leeds Beckett University, which is also in Yorkshire and in the city of Leeds, for the bachelor's program, most of the bachelor's program, we're looking at something between 60 to 65% in the class 12 standard, with an English requirement of 6 bands in IELTS or equivalent, or if you have 70% in your CBSE board exams in that standard. So that is the entry for the bachelor's program. And in case you're looking for a master's program, then we are looking at a minimum 50%. Most of our master's program will ask for a 50% in the graduation, and a little higher IELTS, which would be 6.5. So I think one common theme with the three universities and most universities we were talking in the UK is you'll find a range of different entry requirements, and sometimes universities have courses. If you don't meet the entry requirement, we have preparatory, like foundation courses, which you can use as a pathway. But I think one of the common themes of all university is a minimum requirement for English language. So if you're aspiring to study in the UK, then an IELTS or a TOEFL is something you need to start understanding and learning about quite early in the cycle. Okay, thank you. I'll say one thing before I leave it with you. Of course, there's a cost to this, and studying in the UK, studying abroad generally, is expensive. It's an investment in your child's future. But give some examples, again, from those three universities. Not all universities charge the same fee. So the Leeds Beckett University example shows that it's at £16,000 per year, and which is less than the other two universities. But again, there's a whole session we could do about student finance and about how you might finance your study and about the ins and outs of it. But we don't have time this evening, because what we're trying to do is just give a quick introduction. And then, in addition to paying the course fee, you will require money to support yourself in the UK, and you'll be looking at around about £1,000 per month. And the pounds to rupees, if you know, I don't know if you know, it's about, you have two notes at the end, 100 rupees to the pound, roughly. Weekly shop, £35 per week. You can supplement your income by part-time work in the UK. Many of our students do. There are rules which apply to it, but many students work for universities as student ambassadors, and typically get paid £10-11 per hour for that, or work in retail trade, or work in some work in bars and shops and so on. And then afterwards, there is a graduate visa which would enable you to stay on in the UK if you need to do that. Okay, let's go to the next one. Okay, so what I'm going to do now. We're going to play a little game. You've all applied to the university of your choice. You've packed your bag. You've got to the UK. You've arrived on the plane in Manchester, let's say. You've got over on the train to Leeds, and you're on your first day. I'm going to hand over to Julia, my wife, who's going to take you to the next stage. Good evening, everybody. So as David says, my name is Julia Graham, and I'm retired, I think. Last year I retired, but I am still supervising some undergraduate dissertations, so I'm slowly moving myself away from work. But I remember when I started at Leeds University in the business school, my job, I was appointed as international tutor for the business school. And I was told in my first week,
run the induction course for the international students that have arrived at the business school, because they have an induction a week before the other students arrive. Because when the other students arrive, it's chaos. There's hundreds of students. It's like driving through Pune in a night. It's very, very busy. So for the international students, we have a week beforehand, just to enable them to become familiar and to get to know people and places and things without the deluge of other students. So I went into the hall that we were teaching in, big hall, three times bigger than this, and there were 500 students in front of me for me to talk to. All these students. And because I'm a teacher, I don't like lecturing, I like teaching. So I thought, okay, let's break them all up. Let's say, first of all, talk to somebody either next to you or behind you or in front of you, comfortable with that. And I was asking them to do something that they weren't that comfortable with. But young students, keen and eager and enthusiastic to engage, they quickly turned around and started talking. And I said, find out if you're thinking about academic studies, thinking about the personal and social life that you would have, talk to the students and say, what's exciting you? What's really making you think, yeah, this is going to be brilliant, I'm really looking forward to this. And also the thinking, not sure, what am I worried about? What concerns me about going abroad as an international student? So I said, just talk. Silence. And then a minute later, after 5 minutes, deafening noise, as they're all talking to people that they've never met before, never spoken to before. So there will be a student from Canada turning around and talking to a student from Kenya, talking to a student from Paris, talking to a student from Auckland. So it's really good to get everybody chatting and talking. So eventually I'm saying, right, okay, shut up. Stop talking now. Stop talking. Eventually they'd stop and I'd say, okay, so what are you finding out when you're talking to each other? What are people saying? So if you were to think, I have a whiteboard, I'm a teacher, I love a whiteboard. So if you were to think yourself about perhaps about academic and about personal and social, and that plus would be, yeah, I'm really excited, and that minus would be, ooh, a bit worried. If you were think, give me an example, if you think about going to study abroad, what might excite you? What might you think? This is going to be exciting. Can you think of anything? Just tell me. Can you think? Can anybody think? या असं विचारताय की परदेशात जाताना किंवा गेल्यावर अशी कुठली गोष्ट आहे शिकायला गेल्यावर ज्याची ज्याने तुम्हाला खूप एक्साइटमेंट वाटेल किंवा तुम्हाला खूप उत्सुकता वाटेल की आता पुढे काय आहे अशी कुठली गोष्ट आहे तुमच्या दृष्टीने Anyone else? Anybody at the back might excite you about the idea of studying abroad? You understand? So, yes. What might you think? Learning the language. Yeah. Good, thank you. Good, thank you. Yeah. History of new places. Learning about new places. Okay, that's good. But now you're moving me into what I would call personal and social. So that is moving away from academic, but that's a good one. So that's about learning about culture, yeah? About culture in different places. Thank you. Anything else, yes? I'm excited about Yeah? They guide the language and I don't understand. So
Learning the language. The language as well, and the culture. Yeah? Okay. Okay, so what about, not sure. वशाची भीती वाटते तुम्हाला? परदेशाची गरज आता. Speaking. Again, this is often the case. So, yeah, excited about the language, but also worried about the language because you're having to learn and communicate all the time in English. So, whilst you're excited about it, you're also a little bit worried about it. Yeah? What about academic? Any worries or concerns on the academic side? अभ्यासाबद्दल आहे मग सिलेबस बद्दल काही भीती नाही वाटत का? Studying, learning. Yeah. I think this is the same all the time. For anything that you're excited about, you're also a little bit worried about as well. What about personally and socially worried? Any personal and social things that you might worry about? इथे राहण्याबद्दल काही भीती वाटते. I think I go to a India, but no friends and they're not family. Yeah. That's why I'm scared. Thank you. Well done. So worried personally and socially about not making friends. Okay. Sorry, my writing is turning into a teacher's writing on the blackboard. It's very poor. Okay. So, hello. Hi. No Zumba. Sorry, my Zumba class. Okay. Thank you. Next slide. So yes, just the things you were saying. So when I finally got my 500 students to be quiet and tell me the answers that they had been talking about, they were all sharing the same problems and excitements. They were all sharing the same things. So they were excited because there are lots of different ways of learning in the UK. So my understanding is that at the moment in India, everything is very exam focused and you have to do well in exams. So the different ways of learning would mean that you might have to do a lot more team working with other people. So you might be given groups of tasks and activities to do. You might be expected to stand up here and do a presentation like I'm doing. So lots of different ways that you might have to learn. They're excited because there's so much choice. So at Leeds, and I think in many other universities, whilst you have core modules that you have to do, you can also have options or choice. So I might have students doing my business management degree, and they might say, I want to do animation. Nothing to do with business management, really. But they could pick that module. So you can have this choice. Or they might say, ooh, I've heard I can learn French. So they might do business management and pick a French module. So that's that option, the variety. So the different ways of being assessed, as I said, many of you doing a lot of exams. In the UK, we break it up more. So there are more different points where you can get your credits. It's not 100% of that exam at the end of the year. It is more 20% for doing a report, 40% for doing an exam, 20% for doing a continual portfolio. Different things, different ways. I had a module which I assessed doing a video presentation. So the students were assessed with a video. As David's mentioned, really excited about working with different people, working with peers from all over and across the world, and finding out what are different people thinking about what's happening in the world.
how are different countries tackling climate change or different social problems or political problems? So for many students, this is their first opportunity to talk to others about what's happening. In the UK, we are, and in most universities, they have very, very strong links with employers. And we bring employers in a lot. My last slide, I'll talk to you a little bit more about the working that we do with employers. And also, they would say they're excited about the libraries. At Leeds University, the beautiful library, the Brotherton Library, is built in 1900. It's a beautiful place to study. I would go and sit there just to be in this beautiful building with hundreds of books. And similarly with online. So because they're big universities, they can access peer-reviewed journals, so many to support study. Not too many. When a student tries to do a research, they're like, oh, so many places to find information. So we have to teach them how to condense their study a little bit more. Okay, so yes, excited, thank you, exactly what they said. Learning about different cultures, exploring different countries, becoming independent from their parents, and moving away from mom and dad, living in their own accommodation. I say particularly Indian boys cooking for themselves. They're like, oh, I don't cook. I turn up and mother has cooked for me. But now they have to cook for themselves. So they're thinking this is exciting, or perhaps not. So managing their own resources, being independent, exploring different food, different cultures, and making friends. Thank you. Similarly, what are they worried about? They said the same things as you have said. So they were talking about, so I, many say, I was clever in my class. At primary school, I was always top of the class. But at secondary school, in my secondary school certificate, I was good. Highest, I did well. But now, I'm competing with people from all over the world. Will I be good enough? Will I be clever enough? This is something that they were like, you know, it's exciting, but it's a worry as well. They're worried about managing their workloads and how they organize their work. And I think perhaps Pritisson might have something to say about organizing his work and the responsibility that you are faced with having to organize your work. They're worried about understanding the new assessment. You might not like exams, but at least you probably understand how to perform well in them. Whereas suddenly you're expected to perform well writing a report, doing your own research. So that worried them. And also studying English, as you mentioned. And again, as you said, they were concerned about not making friends, about missing their family and friends, about being lonely, about safety and security going in cities in across the world. Some students said, they're worried about the weather. And I was saying to them, yeah, you know, in England it's going to be cold. It will be, today, as David said, it's -2 degrees cold. And I have the front row, I have students from Canada. And they said, hey, in Vancouver it's -25 degrees. This is warm. You know, I was like, okay, it's not. They were worried about it because they're from a country where they have much colder weather. And also they were concerned about the food. In the UK, our food is not considered to be very good. But Jai actually loves Yorkshire pudding and roast beef and fish and chips and those kinds of things. So it's an exploration. And you can easily get foreign food in the UK. Next slide. So, worried, but don't worry. Because we support students, we help students, we don't leave you on your own to struggle. We have many support. So, personal tutor. I was personal tutor. I had 100 students, first year, second year, third year. I keep them going all the way through. My sister, when she came over from Australia during COVID, and we were doing everything online, and she was sort of listening to me talking to my students, she said, wow, you know more about those students than I know about my girls. You know, they come to me with problems about boyfriends and not making friends, and about noise in the accommodation, and I'd say, okay, this is what we can do. And we'd help, so we would support. We would give advice about academic studies if they would say,
really worried about this. So he said, okay, let's talk about it. Let's find out what you're worried about. At Leeds and most places in the UK, they would have a study support service. So they would run workshops on writing essays, on researching, on all of the things that you're assessed with. The continual assessment means that you, as I mentioned, it's not one exam at the end of 2 years. It's lots of different points where you can gain credits and accumulate points. Also, we have a peer mentoring system. So our second year students will support the first year students, and they'll sit with them and say, yes, I'm worried about that as well, but this is how I did it. So it's a peer mentoring system. And personally and socially, student unions in the UK are amazing. At Leeds there are hundreds and hundreds of societies. You make friends through the different societies. So there would be an Indian society. There would be a society for people who are interested in film. If you like film, you could join the film society. You make friends that way. There would be a society for people who like playing badminton. You could join that as well. So there are many ways to make friends in the UK that you are encouraged to do. And also, if you have serious problems, like counselling services with professional counsellors, and also in every hall of residence, you would have a warden, somebody who is there to care for you, a house mother or father to look after you in your house. Our daughter at Leeds was a warden in an accommodation at Leeds. And she had so many things to deal with, but she was there to help the students. Okay, next slide. So as I say, big thing in the UK, and I think also in most of the Western countries, is working to help employability. So it's not just about being clever, we need you to get a job. All your parents want you to get a job because that's where they're paying for you to go to get a good degree. So the modules that we have, they're not just about learning content, they're also about learning skills. Because you need to be able to solve problems, you need to be able to communicate with people, you need to be able to work as a team. So our modules develop skills as well as academic knowledge. There are so many opportunities for summer schools. Can you click? If you click, I think it should bring in, yeah. Okay, so this is one of our summer schools. Where our students, this is Natalie, she works with me. So she took students to Old Trafford, where they were introduced to leadership skills. And they focused their session on Alex Ferguson, the manager of Manchester United, on his leadership skills and how he helped develop leadership skills. So this is something that they learned on their summer school, students coming over for summer school. Thank you, Clint. A year in industry, click again. So Keshav was one of my tutees. He, as you can see here, he is now an assistant manager at Mazars, big accounting firm in England. I was Keshav's tutor in his first year, and he was chatting to me about, well, I was chatting about what work he'd done and his background, and he said he was from New Delhi. And that in the summertime he worked at the Leeds Beckett office. So I said to him, oh, do you know Jayashree? And he goes, yes, I know Jayashree, I worked with Jayashree. I was like, oh, she's a friend of mine. He's like, really? He said, how do you know? I said, well, Jayashree, friend of David, my husband. So it's a network of people that we've got to know. Keshav went on a 1 year. So he does first year, second year, then a year out, he went to work in industry. You could go study abroad, could have gone to Canada or whatever. But he went to a finance company, finished his final year, came back, got a really good job. And now, I don't know how old he will be, mid-20s, I'm sure. So now he's an assistant manager at Mazars, big accounting firm, done really well. Thank you. We have employers come in and talk to our students about the modules. They contribute to modules. Can you click again? So all of these people,
very senior leaders. Many of them are alumni, so they were students at Leeds before and now senior leaders. And they've come back to talk to our students. They've run classes with our students. We bring them in to talk about leadership and intercultural competences and things like that. So we have a lot of work with employers. And this is our Leaders in Residence program. Thank you. Nurturing talent mentor, they mentor students, so you could have a mentor from industry. And also we have, in all of the universities in the UK, they have really good career services. So if you click again, in at Leeds, they had a Global Careers India Week, where they had seminars and visiting speakers and online presentations from employers all about getting jobs and careers in India. So even though you've gone to study in the UK, most students are going to come back and work in India, so we need to make sure that you know how to get jobs and are helped to do that. Okay, I think probably I have sold the UK to you, hopefully. I've told you a lot about the things which are available to you. So I think the next slide is probably, if you move on to the next slide, I think it just says, thank you and goodbye, but this is where we're going to introduce our next speaker. Thank you. So that's my mom. She introduced me before. She didn't mention that I'm her son, but yeah. So I'm going to try to talk in Hindi as well as Marathi so that all of you can understand. So a short introduction about me. I'm जन्म लो अहमदनगरमध्ये आणि माझं शिक्षण पण अहमदनगरात झालं 12वीपर्यंत आणि त्यानंतर मी पुण्यात होतो पुणे विद्यार्थी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये आणि तिकडून बॅचलर झाल्यानंतर मी इकडे 2 वर्ष परत काम करायला आलो. त्या 2 वर्षात मी सगळ्या परीक्षा सगळे रेकमेंडेशन लेटर्स एसेज जे काही लागतात पुढे शिकायला ते सगळे तिथे माहिती ते कंपाईल केले. घरीच होतो मी त्या आणि त्याच्यानंतर मग मी ऍप्लिकेशन दिसली. सो त्या टाइम मध्ये आणि शिवाय त्याच्यानंतर युएसला गेल्यावरती जे काही माझे एक्सपिरियन्स होते ते मी सांगायचा प्रयत्न केला या स्लाइड्स मध्ये. सो कुठून सुरुवात करायची? सो आताच जेव्हा मी आता युएस मध्ये होतो माझ्या चुलत बहिणीचा मला फोन आला होता की मी मला यायचं युएसला, ती काय करू, पहिली गोष्ट काय करू, कारण की तुम्हाला परीक्षा द्यायच्या आहेत या जीआरई टॉपरच्या, तुम्हाला तुमचा ग्रेड पॉइंट ॲव्हरेज म्हणजे तुमचा जो परीक्षेत मार्क असतात तुमच्या कॉलेजचे तुमच्या शाळेतले ते तुम्हाला चांगले पाहिजे. तुम्हाला लाईक लेटर ऑफ रेकमेंडेशन हवे ते असतात की तुम्ही जे काही ज्याप्रमाणे काम केलंय ज्या कॉलेजमध्ये गेला आहात ज्या शाळेत गेला आहात ह्या लोकांकडनं तुम्ही त्या लोकांकडनं लिहून घ्यायला पाहिजे की तुम्ही कसं चांगलं त्या कॉलेजमध्ये वागलात किंवा तुमची वागणूक कशी होती, तुम्ही तुमच्या अकॅडमिक्समध्ये कसे आहात ते तुम्हाला सगळं त्या लेटर ऑफ रेकमेंडेशनमध्ये एक्सपेक्टेड सांगतात. आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज, सो स्टेटमेंट ऑफ पर्पज आहे ते फार स्पेसिफिक आहे युएस कॉलेजेसला. आपल्याकडे जेव्हा तुम्ही कॉलेजेसला अप्लाय करता तेव्हा त्यांना इथे अशा काही गोष्टी मागत नाही. सो आपल्याकडे कसं होतं जेव्हा तुम्ही ऍडमिशन घेता अंडर ग्रॅज्युएटला म्हणजे इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला तुमचे फक्त मार्क बघितले जातात, ते हे काही बघत नाही तुम्ही कसे आहात किंवा तुमची पर्सनॅलिटी काय आहे किंवा तुम्हाला पुढे जाऊन काय व्हायचं आहे. सो स्टेटमेंट ऑफ पर्पज मध्ये हे सगळं तुम्हाला द्यावं लागतं. सो कॉलेजेस इन युएस, युके, जर्मनी त्यांना असं इन्शुअर करायचं असतं की जे स्टुडंट्स इथे येणार आहेत ते त्या ऍटमॉस्फिअरला ते सॉर्ट ऑफ बांधले आहेत. म्हणजे सगळे जे तिथे स्टुडंट्स आहेत ते सगळेच एकाच विचाराचे आहेत, ते त्यांचं जे वर्क कल्चर आहे किंवा जे जसे ते काम करतात ते सगळं सॉर्ट ऑफ सिमिलर आहे. म्हणजे आता माझे जे पियर्स आहेत आणि ते जेव्हा मी आम्ही कॉन्व्हर्सेशन करतो किंवा आम्ही जे बोलतो आमच्या सगळ्यांचे लेवल ऑलमोस्ट सेम आहे. आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा असा एखादा स्टुडंट सोबत आमच्यात नसतो की त्याला काहीच कळत नाही आमचं काय चाललं. आमची विचार करण्याची पद्धत सुद्धा थोडीफार बरोबर आहे. म्हणजे आम्ही जेव्हा रिसर्च करू जेव्हा पेपर्स पब्लिश करू आम्ही सगळ्याची क्वालिटी मेंटेन करू किंवा जी गुणवत्ता आहे स्टुडंटची ती सगळी सिमिलर आहे.
हे सगळं ते इंटरव्ह्यूला प्रयत्न करतात ह्या सगळ्या फॅसेटमध्ये. सो फक्त तुमचे मार्क इम्पॉर्टंट नाही आहेत, तुमचं बाकी सगळं पण इम्पॉर्टंट आहे. तुम्ही काय एक्स्ट्रा करिक्युलर्स करता. सो मी टेनिस खेळतो, सो मी माझ्या लॅबमेट सोबत किंवा माझ्या जे कोहोर्ट मधले पोलिसांसोबत टेनिस खेळू शकतो. सो मी टेनिस खेळतो, शिवाय आम्ही सॉकर सुद्धा खेळतो. म्हणजे मी सॉर्ट ऑफ आउटडोअर गेम, मला स्पोर्ट्स खेळायला आवडतं. मग ते सगळं ते बघतात आणि तुम्ही हे सगळं घ्यायला पाहिजे असे एखाद्या पर्पजमध्ये की मी हे सगळ्या गोष्टी सुद्धा करतो. मला आउटरीच करायला आवडतं, मला शिकवायला आवडतं. मी मला समजा कुणाला लहान बहिणींना शिकवलंय किंवा असं हे एक्सपिरियन्स तुम्ही त्यात घ्यायला पाहिजे. तर हे सगळं तुम्हाला गोळा करावं लागतं. मग सुरुवात कुठे करायची? मग सुरुवात करायला तुम्हाला पहिले ठरवावं लागतं की पुढे जाऊन तुम्हाला करायचं काय. सो तुमची 12वी झाली आहे समजा, किंवा तुमची अंडर ग्रॅज्युएट झाली, इंजिनिअरिंग झाली, तुम्हाला पुढे काय करायचंय? तुम्हाला तुमच्या स्पीडमध्ये कंटिन्यू करायचंय, तर तुम्हाला दुसरं स्ट्रीम बदलायची आहे, तुम्हाला कॉम्प्युटर सायन्समध्ये जायचंय, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असतात तरी, ते तुम्हाला ठरवायचंय. सो काय करायचं आहे तर हे सगळे वेगळेवेगळे तिथे डिपार्टमेंट असतात. सो आता मेकॅनिकल इंजिनिअरिंग नुसतं मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, पण मेकॅनिकल इंजिनिअरिंग लोक डिपार्टमेंट ऑफ मटेरियल सायन्सला पण जातात आणि इलेक्ट्रिकल अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला पण जातात. कारण की काही मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या लोकांना ते आवडत नाही असं मेकॅनिकल, सो त्यांना स्विच करायचं. का त्यांचा जॉब जो होता तो TCS किंवा कॉग्निझंटमध्ये होता आणि मध्ये कोडिंग शिकलेत आणि म्हणून त्यांना आता कॉम्प्युटर सायन्स करायचं. सो हे सगळे तुम्हाला थोडा विचार करायला पाहिजे ऍप्लिकेशन करायच्या आधी की तुम्हाला पुढे जाऊन काय करायचं आहे. आणि ह्याचा नीट विचार झाला तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही कॉलेजेस शोधू शकता. सो कुठल्या कॉलेजेसना काय सांगते, तर ह्याच्यासाठी एक खूप चांगला सोर्स आहे US News म्हणून, त्याची एक वेबसाईट आहे त्याच्यावरती रँकिंग. आणि त्या रँकिंग मध्ये त्यांनी हे सुद्धा असतं की तुमचे किती मार्कांना कुठली युनिव्हर्सिटी चांगली आहे. सो तुम्ही तिथे गेल्यावरती समजा तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग तिथे बघितलं तर कार्नेगीला 9वी आहे, MIT आहे ती पहिली आहे, तर तुम्हाला ते रँकिंग कळतं. मग त्या रँकिंगमध्ये तुम्हाला हे पण कळतं की तुम्हाला किती मार्क लागतात. सो जे मागच्या स्लाईडमध्ये परीक्षा होत्या GRE टॉप 10, त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क लागतात त्या वेबसाईटवर दिलेला असतो. तुम्हाला एक अंदाज येतो की तुमचे जे काही मार्क आहेत किंवा तुमचे जे काही GPAs आहेत हायस्कूल आणि कॉलेजमधले, ते आहेत का तेवढे चांगले किंवा कुठल्या कॉलेजमध्ये ते चांगले आहेत. तर तुम्हाला ते सॉर्ट ऑफ हेल्प होतं की ते अप्लाय करायला, कारण की अप्लाय करायला सुद्धा पैसे लागतात. प्रत्येक कॉलेजला जवळजवळ $100 पैसे लागतात अप्लाय करायला, म्हणजे 7 ते 8 हजार. सो तुम्हाला असं पण नाही की तुम्ही खूप कॉलेजला अप्लाय करू शकता, ते पण तुम्हाला स्ट्रॅटेजाईज करावं लागतं कुठे काय अप्लाय करायचं आणि किती रिसोर्सेस स्पेंड करायचे एका कॉलेज. सो सॉल्ट द बेस्ट वे टू सॉल्ट दिस इज बेसिकली तुम्ही एक ड्रीम कॉलेजेस शोधा, दोन तीन मधले कॉलेजेस शोधा जिथे तुम्हाला मिळू शकेल ऍडमिशन, आणि असे दोन तीन शोधा जिथं मिळेल. आणि हे तुम्ही इन्शुअर केलं की मग तिथं त्याचे डेडलाईन्स वगैरे शोधा. सो त्याचे डेडलाईन्स वगैरे शोधून तुमची एक लिस्ट बनवा. आता US मध्ये एक पिक्युलॅरिटी अशी आहे की तुम्हाला कुठे जायचं आहे शिकायला, कारण की US चा हा खालसा जो भाग आहे तो सगळा गरम आहे. कॅलिफोर्निया, अरिझोना, न्यू मेक्सिको हे सगळे गरम आहेत, इव्हन टेक्सास. आणि हे इकडचे सगळे वरती आहेत जे कॅनडाच्या जवळ आहेत, ते सगळे थंड प्रदेश आहेत, बर्फ वगैरे पडतो. सो आता जी जिथं मी असतो पिट्सबर्ग मध्ये, तिथं -6°C आहे. आणि तुम्ही अजून वरती गेलात बफेलो वगैरे मध्ये न्यूयॉर्कच्या टॉप साईडला, तिथं तर -20 वगैरे सुद्धा असतं. सो तुम्हाला हे ठरवायचं की तुम्हाला किती थंड प्रदेशात जायचंय, किती गरम प्रदेशात जायचंय आणि कुठल्या कॉलेजात जायचंय. सो अजून एक वाईट गोष्ट अशी की ह्या सगळ्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या सगळ्या खूप चांगल्या युनिव्हर्सिटीज इथे इथे आहेत आणि एखाद पण इकडे आहे. सो तुमचं तुम्हाला जर खूप चांगल्या युनिव्हर्सिटी तुम्हाला खंडितच जावं लागतं असं झालेलं आहे. कारण की सॉर्ट ऑफ ज्या जुन्या युनिव्हर्सिटी त्या पहिल्या इथे उघडल्या, कारण की जे UK मधलं सेक्टर आले सगळे इथं पहिले सेक्टर झाले, त्याच्यामुळे सगळ्या चांगल्या जुन्या युनिव्हर्सिटी इथं आहेत. तुम्हाला इथेच म्हणजे मोर ऑर लेस तुम्ही इथे फोकस करू शकता. आणि कॅलिफोर्नियामध्ये पण आहेत एक दोन चांगल्या युनिव्हर्सिटीज, पण कॅलिफोर्नियामध्ये अगेन तुम्हाला असं एक इम्पॉर्टंट कन्सिडर करावं लागतं की कॉस्ट ऑफ लिव्हिंग. जसं त्यांनी सांगितलं की तुम्हाला $1000 समजा महिन्याला लागतात, सो तसे तुम्हाला मग समजा कॅलिफोर्नियामध्ये रेंट जास्त आहे, तिथे $2000 वगैरे भेटते म्हणजे. आणि मग मी जिथे पेट मग तर $600 आहे. सो हे सगळं आपण तुम्हाला विचारलं तुम्हाला किती खर्च करायचा आहे, हे पण तुमच्या डिसिजन मध्ये सॉर्ट ऑफ इम्पॉर्टंट आहे कुठं अप्लाय करायचं. तर हे सगळं स्ट्रॅटेजी करायला तुम्हाला एकदा तुमचे पॅरेंट्स स्वतः आणि मग इन जनरल तुम्हाला हा सगळा विचार करायचा की तुम्हाला पैसे किती खर्च करायचे, तुम्हाला जायचं कुठे आहे, तुम्हाला हँडल काय म्हणते, हे सगळा विचार करून तुम्हाला ठरवायचं कुठे अप्लाय करायचंय. सो मी जेव्हा गेलो होतो तेव्हा मी 10 कॉलेजेसला अप्लाय केलं होतं. मी तयार होतो थंडीत जायला, कारण मी माझ्या थंडीच्या प्रदेशात आहे. सो मी मोर ऑर लेस माझा फोकस इथेच होता. सो मी ओहायो स्टेटला अप्लाय केलं, पेन्सिल्वेनियामध्ये कार्नेगी मेलनला अप्लाय केलं, तर साऊथ कॅरोलायनाला क्लेमसनला अप्लाय केलं. सो मी मोर ऑर लेस जे काय आहे ते इथेच अप्लाय केलं होतं. कारण की कॅलिफोर्निया एकतर महाग आहे आणि इथं ऑलरेडी खूप इंडियन्स आहेत, सो मला मोर ऑफ मोर ऑर
मोर अमेरिकन लोकांची इम्पॅक्ट असतो, ते पण इम्पॅक्ट डिसिजनमध्ये. सो हे सगळं झालं की तुम्हाला आता काय करायचं पुढे, तर मग तुम्हाला जीआरईला प्रेप करायचं, सगळ्यात इम्पॉर्टंट काम आहे. जीआरई सध्या फार युनिव्हर्सिटीज घेत नाही जीआरई, बट जीआरई आज इज इम्पॉर्टंट. सो इट्स जीआरई असते परीक्षा द्या आम्ही मॅथ्स आणि इंग्लिश दोनच सब्जेक्ट असतात, पण ते सगळे एमसीक्यूज असतात. त्याची जीआरईची लेवल आपल्या 10वी किंवा 11वी एवढीच असते, काही फार कॉम्प्लिकेटेड नाहीये. फक्त एक मोठा फॅक्टर आहे की तुम्ही 6 तास कंटिन्युअसली बसत असतात परीक्षा द्यायला. सो तुम्हाला तो कन्सिस्टंटली 6 तास यू हॅव टू बी व्हेरी गुड ॲट मॅथ अँड व्हेरी गुड ॲट इंग्लिश. आणि हे शिकणाऱ्या जास्त वेळ नाही लागत, पण तुम्हाला ते 6 तास बसणं आणि कन्सिस्टंटली ते सॉल्व्ह करणं जास्त कठीण असतं. सो त्याची प्रॅक्टिस आणि त्याला वेळ लागतो. आणि मोर ऑर लेस जे माझ्या ओळखीचे लोक जे पुढे मास्टर्स वगैरे करायला गेले आहेत, ते नोकरी करत होते किंवा नोकरीच करत होते किंवा कॉलेजमध्ये होते. तुमचं कॉलेज आणि नोकरी मॅनेज करून तुम्हाला परीक्षेला वेळ लागतो. सो तुम्ही ते पहिल्या सगळ्यात सुरुवात करायचं जीआरईला प्रिपेअर करायचं. आणि टॉफेल सोपी होती कारण तुमचं इंग्लिश ऑलरेडी झालेलं आहे जीआरईमध्ये. सो टॉफेल आणि जीआरईचे लेवल सेम. सो तुम्ही त्याच्यानंतर एसेज, सो एसेज घ्यायला तुम्हाला आय थिंक बेस्ट स्ट्रॅटेजी असते की तुम्ही एक सॉर्ट ऑफ शीट ऑफ पेपर घ्या, त्याच्यामध्ये सगळं लिहा. म्हणजे तुमचं जन्मापासून विचारताय तुम्ही मेकॅनिक घेता का घे, तुम्हाला पुढे काय करायचं, हे सगळं लिहून घ्या एका पॉईंट्समध्ये. त्याची सुरुवात अशी करा की नुसते पॉईंट्स द्या, ते पॉईंट्स लॅबोरेट करा आणि मग त्याची एक कोहिसिव्ह स्टोरी बनवायची आहे तुम्हाला. सो तुम्हाला एसेज घ्यायला सुद्धा बराच वेळ लागतो, कारण की तुम्ही जर तुमच्या लाईफमध्ये असं मागे बघितलं, तुम्ही हे फार फार गोष्टी इग्नोर करता तुम्ही केलेल्या असलेल्या, आणि जे तुमच्या डिसिजनमध्ये सॉर्ट ऑफ हे अग्री करतात किंवा ते तुम्हाला हेल्प करतात. सो एसेजला वेळ लागतो. सो स्टार्ट विथ जीआरई. एकदा जीआरईची परीक्षा टॉपिकची फिक्स झाली की एसेज लिहायला सुरुवात करा. सो ऍडमिशनचे डेडलाईन युजली डिसेंबर वगैरे मध्ये असतात. सो तुम्हाला सुरुवात करायची 1 वर्ष आधी, सो आधीच्या डिसेंबरपासून. सो परीक्षा वगैरे तुम्ही मार्च वगैरे मध्ये देऊन टाका, मार्च एप्रिल पर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू एसेजला लिहायला सुरुवात करू शकता, म्हणजे तुम्हाला वेळ आहे. आणि रेकमेंडेशन लेटर्स तर असं आहे की ऍटलीस्ट मी ज्या कॉलेजला गेलो होतो आणि माझे काही मित्र कॉलेजला गेले होते तिकडे आहेत, त्या बरेचसे इंडियामध्ये प्रोफेसर्स तुम्हाला लिहायला सांगतात तुमच्या रेकमेंडेशन लेटर. तुम्ही युएसमध्ये गेलात आणि युएसमध्ये रेकमेंडेशन मागितलं तर ते स्वतः लिहितात, पण आता इथे तुम्हाला लिहायचं आहे. सो तुम्हाला ते पण तुमच्या वेळेत ठरवावं लागतं की तुम्हाला किती वेळ लागणार आहे रेकमेंडेशन लेटर लिहायला. सो हे सगळं काम तुम्हाला डिसेंबरच्या आधी संपायचं आहे, कारण की अप्लाय जरी तुम्हाला 5 कॉलेज असतात 10, प्रत्येक कॉलेजला वेळ लागतो कारण प्रत्येक कॉलेजची ऍप्लिकेशन वेगळी असते. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवात जर 1 वर्ष आधी केली तर तुमचं ते होतं मोस्टली. सो ट्राय टू डू दॅट. सो बिल्डिंग युअर प्रोफाईल. सो एक इम्पॉर्टंट गोष्ट जी आपण इग्नोर करतो इकडे, ते आपण नुसतं जसे ते म्हणले की एक्झामवरती फोकस करतो. तुम्ही जे काही परीक्षा करता तुम्ही परीक्षा देण्यासाठी शिकता, पण तिकडे कसं होतं की तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी ते बघतात. सो आता काही क्लास नसते त्यामुळे परीक्षाच नसते, तुम्हाला पूर्ण सेमिस्टर भर परीक्षा द्यायची नाहीये, तुम्हाला फक्त प्रोजेक्ट एक्सपेक्ट करते. सो तुम्हाला हे सगळे जे सोर्सेस आहेत, एनबीटीएल हे गव्हर्नमेंटचा आहे, त्याला फक्त परीक्षेला पैसे द्यायला लागतात. यू कोर्सेला आणि एवढी प्रायव्हेट आहे तर थोडे जास्त पैसे लागतात. आणि ह्या तिन्ही गोष्टींमध्ये असे कोर्सेस असतात अवेलेबल जे तुमच्या सिलेबस व्यतिरिक्त त्याच्यात काहीतरी आहे. समजा तुम्ही मेकॅनिक इंजिनिअरिंग करत असाल, तुमच्या 4 वर्षात तुम्ही समजा तुम्हाला पुढे जाऊन हीट ट्रान्सफर मध्ये करायचंय किंवा एनर्जी मध्ये करायचंय, तुम्हाला ते काहीतरी स्पेसिफिक शिकवत नाही तुमच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये. तुम्हाला युजली फक्त वर्ल्ड शिकवलं जातं प्रत्येक एनर्जी सेक्टर मध्ये, म्हणजे कोल, न्यूक्लिअर पॉवर, विंड पॉवर, सोलर पॉवर, तुम्हाला फक्त वर्ल्ड शिकवलं जातं. पण तुम्हाला जर नीट अभ्यास करायचा असेल तर ह्याच्यामध्ये कुठल्या तरी तुम्हाला कोर्स घ्यायला पाहिजे जे तुला एकदम स्पेसिफिक नॉलेज देतात. तुम्हाला असं दाखवता येतं की मी हे स्पेसिफिक नॉलेज शिकलो आहे आणि मला हे माहिती आहे आणि ह्याच्यामुळे मी हे अजून शिकायची इच्छा आहे. सो ते सॉर्ट ऑफ ह्या ज्या 3 गोष्टी आहेत तुम्ही त्याच्यावर तुम्ही तिथे जाऊन रजिस्टर केलं शिकले सायमल्टेनियसली टू अंडरग्रॅड किंवा तुमचं जे शिक्षण नोकरी चालू आहे शिक्षण त्याच्यामध्ये हे तुमचं एक्सपेक्टेड आहे आणि इट इज इट विल ऍड टू युअर प्रोफाईल. कारण की जसे ते म्हणले तिकडच्या अंडरग्रॅडमध्ये जेव्हा पोरं अंडरग्रॅड करतात तेव्हा त्यांना खूप ऑप्शन्स असतात कोर्सेसमध्ये वगैरे, ते काहीही करू शकतात. पण आपल्याकडे तसं नाही, आपल्याला फार रिजिड कोर्सेस आहेत. तुम्हाला हे रिसोर्सेस यूज करून तुम्ही अजून तुमचं नॉलेज बेस वाढवता आणि तुमचं प्रोफाईल बिल्ड करताय. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट ते बघतात म्हणजे एनजीओज किंवा स्नेहालय सारख्या गोष्टींमध्ये तुम्ही काम केलंय, कारण की तिकडे ट्रेंड असा आहे तर 10वी 12वी सुद्धा पोरांनी काहीतरी आउटरीच आणि एनजीओ सोबत काम केलेलं असतं.
तुम्हाला पण एक्सपेक्टेड असतं की तुम्ही कुठेतरी जाऊन व्हॉलेंटियर करा, तुम्ही कुठेतरी जाऊन सॉर्ट ऑफ त्यांना मदत करा किंवा एक छोटासा टेक्निकल प्रोजेक्ट करा जो फक्त स्नेहात आहे किंवा असे कोणातरी काम आहे. सो यू नीड टू डू ऑल ऑफ दीज टू सॉर्ट ऑफ बिल्ड अ प्रोफाईल. आणि हे इंडियासाठी स्पेसिफिकली फार इम्पॉर्टंट आहे. जे बाहेरचे लोक तिथं तुमच्या सोबतच ऍडमिट म्हणजे तुमच्यासोबत अप्लाय करत असतात त्या युनिव्हर्सिटीजला, त्यांनी हे सगळं केलेलं असतं त्यांच्यासोबत, आपण करत नाही ते कारण की ते आपल्या रेग्युलर ह्याच्यामध्ये नाहीच. सो यू नीड टू ऍड दिस टू युअर प्रोफाईल विच विल हेल्प यू. म्हणजे तुम्हाला कॉम्पीट करायचं आहे ना, तुम्हाला स्पेशल कन्सिडरेशन तरी काही देणार नाही की तुम्ही इंटरनॅशनल स्टुडंट आहे असं होत नाही. तिथे रिझर्वेशन वगैरे काही प्रकार नसतं. सो नेक्स्ट सो तुम्ही काय हायलाईट करायला पाहिजे तुमच्या प्रोफाईलमध्ये, हे लीडरशिप, कम्युनिकेशन, ग्लोबल अवेअरनेस, कोलॅबरेशन अँड टीम वर्क, क्रिटिकल थिंकिंग. सो लीडरशिप मध्ये तुम्ही समजा कुठला प्रोजेक्ट केला अंडरग्राऊंडमध्ये शाळेत, तर असं दाखवायला लागतं तुम्हाला की तुम्ही त्याचे लीडर होता, तुम्ही सॉर्ट ऑफ तुमच्या टीममेट सोबत बोललात, नीट कम्युनिकेट केलं, ज्या माणसं तुमचा इन्चार्ज झाला प्रोजेक्ट त्याशी तुम्ही नीट बोलला, हे सगळं तुम्हाला हायलाईट करायचं. मला हे पण हायलाईट करायचं की तुम्ही काहीतरी कॉम्प्लिकेटेड सॉल्व करता, तुम्ही असे रँडमली छोटे छोटे प्रोजेक्ट नाही करू शकत, तुम्हाला काहीतरी एक डिफिकल्ट प्रोजेक्ट तुम्ही घेतला त्याच्यावरती 6 महिने नीट काम केलं आणि त्याचं एक तुम्ही युनिक सोल्युशन डेव्हलप केलं, सो तुमच्या ह्या गोष्टी सुद्धा हायलाईट व्हायला पाहिजे. त्यांना हे लक्षात यायला पाहिजे की तुम्ही काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी उचलली आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी नीट कम्प्लीट केली. सो यू नीड टू शो युअर इनिशिएटिव्ह, यू ऑल्सो नीड टू शो युअर रिझल्ट्स. सो हे दोन्ही गोष्टी शुड गो हँड इन हँड. आणि तुम्हाला तुमच्या SOPs, लेटर ऑफ रेकमेंडेशन्स, CV तुम्ही जो प्रोव्हाइड करता ह्या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी हायलाईट झाल्या पाहिजे. सो हे तुम्ही सॉर्ट ऑफ तुमचं अंडरग्रॅड शिक्षण किंवा हायस्कूल जेव्हा तुम्ही करत असाल तेव्हा तुम्ही हे जरा थोडा लक्षात ठेवायचं की आपण हे सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत आणि सॉर्ट ऑफ तुम्ही तसंच बिल्ड आउट करा तुमचा. सो आता तुमचं ऍप्लिकेशन झालं आहे, तुमचे तुम्हाला एक एक्सेप्टन्स लेटर आहे. सो तुम्ही ऍप्लिकेशन कम्प्लीट केलं, हे सगळं तुमचं प्रोफाईल बघितलं की तुम्हाला एक एक्सेप्टन्स लेटर आणि कॉल असते की वी आर डिलायटेड टू सॉर्ट ऑफ एक्सेप्ट यू आणि तुमचं खाली रिसोर्स वगैरे दिलेले असतात की तुमचं काय अकॅडमिक ॲडवायझर कोण आहे, तुमचं रिसर्च ॲडवायझर शोधा एक्सेट्रा. सो तुम्ही पहिली गोष्ट करायला पाहिजे असं माझं तरी म्हणते की तुमची फ्लाईट बुक करू का, कारण की तुमचे लेटर ऑफ एक्सेप्टन्स लेटर येतात मार्च एप्रिलमध्ये आणि तुम्हाला जायचं असतं ऑगस्टमध्ये. सो 3-4 महिने आधी केलं तुम्हाला पैसे पण वाचतात आणि तुम्हाला कुठे जायचं तुम्हाला माहिती आहे काय, 3-4 एक्सेप्टन्स लेटर आले तुमचं काही एक बेस्ट ऑप्शन असतं, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला तिकडे जायचं. सो बुक युअर फ्लाईट्स. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कनेक्ट विथ करंट स्टुडंट्स. सो लिंक्डइन, तुमचे आई वडिलांचे मित्र मैत्रिणी जे काय असतील ते सगळे एक्सप्लोर करा आणि व्हॉट्सअप वगैरे हे सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही कम्युनिकेट करा की शोधा जे आत्ता स्टुडंट्स इथं काम करत आहेत त्यांना विचारा की तुम्ही तिकडे जाण्यासाठी काय काय केलं किंवा तुम्ही एज्युकेशन लोन कुठले घेतले, तुम्ही व्हिसाला काय दिलं किंवा असं काही स्पेसिफिक गोष्टी आहेत त्या कॉलेजच्या जे त्यांना माहिती नव्हते त्याच्या आधी वगैरे होते, तुम्ही कम्युनिकेट करायला सुरुवात करा आधीपासूनच. तुमचा एक सॉर्ट ऑफ रॅपो बिल्ड होतो तिकडे, थोडीशी तुमची एक सपोर्ट सिस्टीम तयार व्हायला. म्हणजे तुम्ही जर तिकडे गेलात लँड झाला तर कोणीतरी आहे बघ तुमच्या ओळखीचं, कारण की युजली आपले कोणी रिलेटिव्ह वगैरे तिकडे नसतात. सो तुम्हाला कोणीतरी पाहिजे. सो सॉर्ट ऑफ स्टार्ट बिल्डिंग नेटवर्क, स्टार्ट कनेक्टिंग. देन एज्युकेशन लोन. सो हे आपल्याला सगळ्यात मोठं आहे काम, एज्युकेशन लोन असणं, कारण की आपल्याकडे एवढे सेव्हिंग नसतात जेवढे तिकडं शिकायला लागतात. सो त्यांनी जसं दाखवलं की 27,000 pounds, 18,000 pounds वगैरे, 18 लाख आणि 27,00,000 rupees आपल्याकडे युजली नसतात. सो तुम्हाला एज्युकेशन लोन लागेल. सो एज्युकेशन लोनला तुम्हाला मेन आहे की दोन ऑप्शन्स आहेत, एक तुम्ही बँकेकडे जाऊ शकता जसं स्टेट बँक, HDFC बँक आणि जे काही बँक आहेत त्यांचे एज्युकेशन लोन प्रोग्राम्स असतात, किंवा यू कॅन गो टू प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन जसे काय ऑक्झिलो आहे, प्रॉडिजी आहे, जे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन आहेत ते फायनान्स करतात तुमचं एज्युकेशन. त्या दोन्हीपैकी तुम्हाला चूज करायचं की तुमच्याकडे कुठे जायचं आहे, कुठे तुम्हाला लोन मिळत आहे. यू हॅव टू टॉक टू ऑल दीज पीपल, यू टू लर्न टू टॉक टू ऑल दीज पीपल. तुम्हाला तुमचे पॅरेंट्स नाही हेल्प करणार ॲट दिस पॉईंट, तुम्हाला हे सगळं स्वतः करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ऍप्लिकेशन, व्हिसा ऍप्लिकेशन प्रिपरेशन. सो व्हिसा ऍप्लिकेशन US किचकट काम आहे फार, तुम्हाला खूप डॉक्युमेंट्स लागतात. तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे फायनान्शियल डॉक्युमेंट्स, स्वतःचे फायनान्शियल डॉक्युमेंट्स, त्यांचं एज्युकेशन, तुमचं एज्युकेशन, हे सगळे डॉक्युमेंट्स सगळं जग कलेक्ट करावं. जसं तुम्हाला एक्सेप्टन्स लेटर आला तसं हे काम सुरुवात करा, कारण की काय डॉक्युमेंट्स लागतात ते ऑनलाईन आहे. तुम्ही डील जर सर्च केला I-20 तुम्हाला मिळालं, त्याच्यानंतर तुम्ही सर्च केलं की F1 व्हिसा, स्टुडंट व्हिसा सर्च केलं गुगलवर, तुम्हाला लिस्ट मिळते डॉक्युमेंट कलेक्ट करायला सुरुवात करा, कारण की आपल्याकडे युजली एवढे डॉक्युमेंट्स आपण काय ठेवत नाही सोबत. सो ते कलेक्ट करायला सुरुवात. नेक्स्ट
ना तुमचा व्हिसा आलेला आहे, तुमच्या व्हिसाचं ऍप्लिकेशन संपलेलं आहे, तर पुढे काय? सो असा विचार करा की तुम्हाला युएसए पण तुम्ही युएसला जाता, युकेला जाता, जर्मनी जाता, किंवा स्टार्टिंग फ्रॉम झिरो, तुमच्याकडे तिथे काही नाही आहे, तर तुम्हाला आता काय न्यायचं आहे तुमच्यासोबत, जिथून तुम्हाला तुमची लाईफ स्टार्ट करायची झिरो पासून. सो फर्स्ट थिंग तुम्हाला घर लागणार पोहोचल्या, बरोबर आहे. सो मी अपार्टमेंट बघायला सुरुवात करा. सो देर आर अ बंच ऑफ, सो तुमची जी युनिव्हर्सिटी असते ते सुद्धा रेकमेंड करतात हाऊसिंग. काही युनिव्हर्सिटीज मध्ये स्वतःचं हाऊसिंग असतं, काही युनिव्हर्सिटी सांगतात की बाहेर जातात. तुम्हाला हे दोन्ही जरा मॅनेज करावं लागतं. जर बाहेर यायचं असेल तर एस्पेशली तुम्हाला नीट अपार्टमेंट शोधावे लागतात ऑनलाईन झिलो वगैरे वर, म्हणजे फोन नंबर शोधावे लागतात. तुम्हाला इंटरनॅशनल रोमिंग घेऊन त्यांना फोन करायचा, त्यांची इन्शुअर करायचं, व्हर्च्युअल टूर्स घ्यायच्या अपार्टमेंटच्या, हे सगळं तुम्हाला करावं लागतं. आणि हे सगळं तुम्ही व्हिसा मिळाल्याच्या आधी पण सुरू करू शकता, प्रॉब्लेम नाही आहे. पण एकदा व्हिसा मिळाल्या तुम्हाला माहिती तुम्ही जाणार असेल, सो त्याच्यानंतर सुरू करतात. बरं, कारण की तुम्हाला तिथे बेसिकली डिपॉझिट घ्यायचं असतं. आणि डिपॉझिट ऍटलीस्ट आता माझा समजा फ्लॅट आहे तो $600 त्याचा रेंट आहे, तर दोघं मिळून ते $1300 होतात. आणि मग $1300 डिपॉझिट ठेवायचं, माझं जवळजवळ 1.5 लाख रुपये डिपॉझिट वगैरे ठेवावं लागतं. सो तुम्ही ते नंतर सुरू केलं जास्त बरे. आणि त्याच्यानंतर हे इम्पॉर्टंट आहे सगळ्यात की तुमचे जे फ्लाईट तुम्ही तिकीट बुक केले त्याचं किती वजन घेऊन जाऊ शकता. कारण की आता तुमची आई असेल ती म्हणायचं घेऊन जा, ते घेऊन जा, सगळं घेऊन जा, पूर्ण गाव घेऊन जा सोबत, पण तसं करू शकत नाही. तर तुम्हाला सॉर्ट ऑफ स्ट्रॅटेजाईज करावं लागतं की तुम्हाला कुकर न्यायचा आहे समजा, तिथं कुकर मिळतो, ते सगळं मिळतं, पण तुम्हाला त्या कॉस्ट कम्पेअर करायचा, कुठे खर्च जास्त होईल, तुम्हाला काय आवश्यक आहे खूप. तर टूथपेस्ट, टूथब्रश अशा ज्या गोष्टी आहेत तुम्हाला लागतातच, त्या तुम्ही समजा सोबत घेऊन जाऊ शकता. पण सॉर्ट ऑफ ज्या एन्सिलरी गोष्टी आहेत, समजा काय तुम्हाला कुकर आहे, भांडे कुंडी आहेत, त्या सगळे घेऊन जायची गरज नाही. एक दोन घेऊन जा तुमचे, एक दोन दिवसासाठी जाऊन शॉपिंग करा. कारण की तुम्ही एक लिमिटेड अमाऊंट ऑफ वेळ घेऊन जाऊ शकता इंटरनॅशनल फ्लाईट्स मध्ये. सो यू हॅव टू बी व्हेरी केअरफुल अबाउट दॅट, सो चेक दॅट. आणि त्याच्यानंतर करंट स्टुडंट्स अगेन एक्सपिरियन्स त्यांचा काय होता, कारण की आता समजा माझं कॉलेज आहे त्याच्याजवळच इंडियन स्टोर आहे, तिथे प्रेशर कुकर वगैरे सगळं मिळतं. तुम्ही जर दुसऱ्या कॉलेजला कुठे गेलात आणि तिकडे नाही आहे हे सगळ्या फॅसिलिटीज, खूप लांब आहे, तुम्हाला हे सॉर्ट ऑफ एन्शुअर करावं लागतं की हे सगळं आपल्यासोबत पाहिजे. कारण की आपण काय 3-4 दिवस आठवड्यापर्यंत जाणार नाही. तर हे तुम्हाला सगळं यू हॅव टू टेक दॅट इन टू अकाउंट बिफोर लाईक लिव्हिंग इंडिया. हे सगळं तुम्हाला 1 or 2 things यू हॅव टू रिमेंबर. वेट एक्सीड झालं तर काय करायचं? हां, आणि वेट जर एक्सीड झालं त्याच्यापेक्षा तुम्हाला पैसे भरायला लागतात. तर ते पर किलोला काहीतरी 300-400 रुपये असतात, त्यामुळे बरेच पैसे असतात. सो यू हॅव टू बी इन साइड दॅट वेट लिमिट. आणि युएसमध्ये गेल्यावर पहिली गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट, गेट युअर कॉलेज आय डी. कारण की तुमच्या कॉलेज आय डीवर ऍटलीस्ट माझ्या टाउनमध्ये जे काही पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे ते इट इज इडेंटिफायबल. विदाउट कॉलेज आय डी यू कॅनॉट मूव्ह अराउंड. तुम्हाला तुमचं शहर, तुम्हाला दुकान हे जाऊ शकत नाही. तुम्ही तुम्हाला कॉलेज आय डी असणे इम्पॉर्टंट आहे. आणि लुक फॉर कॅम्पस एम्प्लॉयमेंट, ते जसं म्हणले तसं तुम्हाला कॉलेजमध्ये नोकरी मिळू शकते, रेस्टॉरंट्समध्ये, लायब्ररीमध्ये, किंवा आणि अजून एक गोष्ट असते टीचिंग असिस्टंट आणि रिसर्च असिस्टंट. तर टीचिंग असिस्टंट म्हणजे तिथे कोर्सेस असतात आपल्याकडे, समजा तुम्ही कोर्स केलाय कुठल्या कॉलेजमध्ये किंवा ह्याच्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे तिथं प्युन्स असतात, लॅब असिस्टंट असतात, तिथं सगळे नसते, एक प्रोफेसर असतो, ते बाकी सगळे स्टुडंट एम्प्लॉईज असतात. तुम्हाला काय शोधायचे आहेत अपॉर्च्युनिटीज, की तुम्ही अंडर ग्रॅडमध्ये समजा तुम्हाला थर्मोडायनॅमिक्स आवडत होतं, तुम्ही असं वाटतं तुम्ही त्या शिकू शकता थोडंफार, तुम्हाला तुम्ही त्या प्रोफेसरला जाऊन अप्रोच करा, त्याला सांगा की मला आवडतं थर्मोडायनॅमिक्स किंवा मला आवडतं हीट ट्रान्सफर, आणि मी त्याचा तुम्हाला टीए देऊ शकतो. आणि मध्ये सॉर्ट ऑफ तुम्हाला ते एन्शुअर करायला तुम्हाला पैसे मिळतात. कारण की असं तुम्ही बेसिकली प्रत्येक महिन्याला इकडून पैसे जरी घेऊन जात असाल तरी तुम्ही ज्यामुळे $1000 घेत असाल, तुम्हाला महिन्याला लागत असतील $1000 होता 80,000 रुपये. 80,000 रुपये तुम्हाला वाटेल खूप जास्त किंमत आहे, पण जेव्हा तुम्हाला तिकडे नोकरी मिळते तेव्हा $15 तासाला मिळतं, तुम्ही 20 तास काम करू शकता. जवळजवळ $300 आठवड्याला मिळतात तुम्हाला, आणि 300-400 जवळजवळ $1200 महिन्याला मिळायला लागतात. तुम्ही जर तसा विचार केला तुम्हाला तिकडचे $15 मिळणार इज मच बेटर दॅन टेकिंग 80,000 रुपीज फ्रॉम इंडिया. आणि ते जास्त इझी आहे, तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायला वगैरे सुद्धा थोडे एक्स्ट्रा कॉस्ट वगैरे द्यावे लागतात. सो इट इज बेटर टू फाईंड कॅम्पस एम्प्लॉयमेंट. काही करा, पहिल्या सेमिस्टरला युजली पोरं लिटरली दुकान म्हणजे जे रेस्टॉरंट सुद्धा वेटरचे काम करतात, काही प्रॉब्लेम नाही. वेटरला सुद्धा $10 वगैरे मिळतात तासाला, आणि तसे तर विचार करते 800 रुपये तासाला इकडे कोणी देते. सो इट इज स्टील गुड, फाईंड कॅम्पस एम्प्लॉयमेंट अँड स्टार्ट अर्निंग, विच इज रियल, विच विल हेल्प युअर पॅरेंट्स, विच विल हेल्प यू टू. And the other thing you should do before, so हे माझी सॉर्ट ऑफ पर्सनल टिप आहे, तुमचं कॉलेज सुरू व्हायच्या आधी तुमची सॉर्ट ऑफ सिटी अँड तुमचं कॉलेज एक्सप्लोअर करून ठेवा. कुठे काय मिळतं आहे, क्लासेस कुठे आहेत,
तुम्हाला ज्या प्रोफेसरशी बोलायचं आहे त्यांचे ऑफिसेस कुठे आहेत, इव्हन सिटीमध्ये तुम्हाला शॉप्स कुठे आहेत, फर्निचर कुठे मिळेल, इमर्जन्सीला डॉक्टर कुठे आहे, सगळं शोधून ठेवा. त्याचे बसेस, त्याचे जे काही पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल तो उबर आहे, हे सगळं तुम्ही एन्शुअर करा की यू हॅव नॉलेज हाऊ टू गेट टू दीज प्लेसेस. आणि हे फार इम्पॉर्टंट आहे बिफोर फिटनेस सेमिस्टर स्टार्ट, कारण की एकदा सेमिस्टर एकदा सुरू झालं की तुमचं एकदा डोक्यात पुस्तक घेतात ते बाहेर येत नाही, कारण की तुम्हाला एवढं काम करावं लागतं. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू डू दिस बिफोर द स्टार्ट ऑफ सेमिस्टर. अँड हे सॉर्ट ऑफ माझे टिप्स आहेत टू सॉर्ट ऑफ ऑर्गनाइज एव्हरीथिंग. सो द फर्स्ट थिंग इज यूज कॅटलॉगिंग टूल्स, एक्सेल टू डू दिस. सो प्रत्येक वेळेस तुम्ही कॉलेज एक्सप्लोर करताय, तुम्ही कशाची लिस्ट बनवताय, एक्सेल मध्ये लिहा, कुठेतरी लिहायली तर ते परमनंटली राहील आणि तुम्हाला ते नीट कॅटलॉग करता येईल. आणि तुम्हाला समजा एक्सेल नसेल वापरायचं तर हाताने लिहा, पण लिहा, कारण तुम्ही एन्शुअर करा की त्याच्यावरती तुम्ही प्लॅन करायला जरा विचार टाइम द्या, विचार करायचं ऍडहॉक नका जाऊ, कारण की तुम्ही तुमचं तुमची कंट्री चेंज करताय. सॉर्ट ऑफ देर इज लॉट ऑफ इम्पॉर्टंट थिंग्स तुम्ही विसरू शकता. तुमचं कॅटलॉगिंग टू डू लिस्ट यूज करा. हॅव अ थरो अप्रोच म्हणजे नीट विचार करा, कारण की तुम्ही काही काही गोष्टी असतात त्या अशा सॉर्ट ऑफ तुमच्या लाईफमध्ये ऑटोमॅटिकली होत असतात, त्यांना कपडे धुणे किंवा वॉट एव्हर इट इज लाईक लिटिल थिंग्स. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही कधी विचार करत नाही, तुमच्या आईवडील तुमच्यासाठी त्याचा विचार करत असतात, ते पण त्याचा पण नीट विचार करा, कारण तुम्हाला एकटं राहायचं आहे, तिकडे कुणीच तयार होऊ शकतं. आणि डॉक्युमेंट्स, डॉक्युमेंट्स असणं फार इम्पॉर्टंट आहे, स्पेशली युएसमध्ये, कारण की ते कस्टम्स फार स्ट्रिक्ट असतात. सो तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही जे फॉर्म भरताना दिले आहेत तुम्हाला ते दरवेळेस लागतात. सो त्याचे कॉपीज ठेवा, ओरिजिनल्स नीट ठेवा, कुठं काय ते मॅनेज करा. आणि हे फोर्थ पॉईंट मला फार इम्पॉर्टंट वाटतो, कारण की आपण युजली जॉब वगैरे सोडला किंवा पुढच्या जॉबला गेलो तर आपण सॉर्ट ऑफ विसरून जातो मागचं एम्प्लॉयर वगैरे कोण आहे, तुमच्या प्रोफेसरशी तुमचा कॉन्टॅक्ट नसतो. तुम्हाला बाहेर जायचं असतं तेव्हा तुम्हाला त्यांचे रेकमेंडेशन लेटर लागतात, तुम्हाला एक्सपेक्टेशन असतं त्यांची की तुम्ही त्यांच्याशी रिलेशनशिप चांगली आहे, आणि ते दरवेळेस विचारतात. सो तुम्ही जर फॉर्म भरला कुठल्या कॉलेजच्या तिकडच्या, ते प्रत्येक वेळेस विचारतात की तुम्ही कॅन वी कॉन्टॅक्ट दिस एम्प्लॉयर, कॅन वी कॉन्टॅक्ट दिस प्रोफेसर, कॅन वी कॉन्टॅक्ट दिस पर्सन. सो ते फार इम्पॉर्टंट आहे. आणि लर्न टू ग्रो लास्ट मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट, कारण की तिकडे बाहेर खायला फार पैसे लागतात, तिकडे मेस ला पण खूप पैसे लागतात. आता आपल्या इकडे समजा माझी पुण्याला मेस होती, दिवसाला काही 60-100 रुपये लागायचे जास्तीत जास्त, तिकडे जसं होत नाही तिथं प्रत्येक मीलला जवळजवळ 1,000-2,000 रुपये लागतात. आणि बाहेर खायला लागले तुम्ही आठवड्याला जर 8-10,000 रुपये द्यायला लागले फार पैसे जातील तुमचे. तर तसंच खूप केलं तुम्ही जर ग्रोसरीज आणल्या तुमचे फार कमी पैसे लागतात, जवळजवळ 1/4 किंवा त्यापेक्षा कमी पैसे लागतात. सो कुकिंग शिकणं इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि तुम्हाला सगळं हँडल करता येतं. सो दॅट्स इट. तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारा. माझा प्रश्न असा की 12वीनंतर जायला पाहिजे की तुमचा एखादा कोर्स इथून होऊन जायला पाहिजे. आणि दुसरा अजून एक प्रश्न आहे की आता अमेरिका आहे, अजून कुठल्या कंट्री आहे तुम्ही तिथे जरा थोडस शिक्षण चांगलं मिळणार राहू शकता वगैरे असेल. हो, सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर माझं तरी प्रामाणिक मत असं आहे की मुलांना त्यांचं पहिलं अंडर ग्रॅड म्हणजे 4 वर्षाची इंजिनिअरिंग काहीतरी झाल्यानंतर पाठवा, कारण की ते सॉर्ट ऑफ थोडेफार रिस्पॉन्सिबल असतात. आणि इवन आपल्या इकडच्या हॉस्टेलमध्ये 4 वर्ष राहिले तुम्हाला सॉर्ट ऑफ एक्सपिरियन्स येतो की स्वतःला कसं हँडल करायचं. काही गोष्टी तिकडं फरक आहे, पण एकदा तुम्ही एकटं राहायला असाल इव्हन 4 अंडरग्रॅडमध्ये तरी ते इट वॉज अ ह्यूज सॉर्ट ऑफ एक्सपिरियन्स फॉर युअर केड्स. आणि अजून एक गोष्ट आहे की कॉस्ट, अंडरग्रॅडला तुम्हाला जे 2 वर्षाला पैसे लागतात ते डबल पैसे लागतात. आणि तिकडे लोक अंडरग्रॅड गेलं तर लगेच मास्टर्स पण करतातच, तेवढा खर्च वाढणार आहे. आपल्या इकडे पुणे युनिव्हर्सिटीमध्ये काय 1,00,000 रुपये वगैरे ते वर्षाचे, आणि इट इज व्हेरी सो ते दोन्ही फॅक्टर आहेत. आणि एज्युकेशन म्हणलं तर इकडे कसं आहे की तुम्हाला सगळ्यांना सेमच शिकवलं जातं. सो तुमच्यावर आहे तुम्हाला किती जास्त थोड्याशा अजून गोष्टी वगैरे शिकायच्या आहेत. आणि इकडे जर तुम्ही IITs वगैरे गेला तुम्ही जर तेवढे हुशार असाल तर IITs मधले लोक त्यांचे डायरेक्ट PhDs वगैरे जातात, कारण की त्यांचं तेवढं शिक्षण होतं तिथेच. कारण की आपल्या इकडे IITs म्हणा NITs म्हणा तिथे जी शिक्षण पद्धती आहे सॉर्ट ऑफ तिकडच्या सारखी आहे, म्हणजे आपल्याकडे पण ते रिसोर्स अवेलेबल आहे. पुण्यामध्ये युनिव्हर्सिटी वगैरे नाही आहे तेवढे, COEPला आहे समजा, पण तेच. सो यू हॅव टू बी सॉर्ट ऑफ स्ट्रॅटेजाईज. आणि आधी पाठवणं इज काइंड ऑफ रिस्की आहे, कारण की तुमचा मुलगा जस्ट 11वी 12वी होऊन गेला होतोय आणि ही इज नॉट इव्हन 18 वर्षाचा पण नाही आहे, त्याला स्वतःला मॅनेज करणं जरा कष्टाचं काम.
आणि दुसरा प्रश्न पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी म्हणजे सांग अंडरग्रॅडला गेलं तर पॉझिटिव्ह गोष्टी काय अंडरग्रॅडला इफ यू गो फॉर अंडरग्रॅड पॉझिटिव्ह गोष्ट असेल की तुम्हाला एक्सपोजर मिळतं जे काही पॉझिटिव्ह आहेत बाहेर जायचे तुम्हाला त्या सगळ्या स्टुडंटशी बोलायला वगैरे मिळेल त्या तुम्हाला त्या रिसर्च एक्सपोजर मिळेल बेसिकली जे मी आता करतोय मास्टर्समध्ये तुमचा मुलगा अंडरग्रॅडच करतो आणि ते सॉर्ट ऑफ फार चांगली गोष्ट आहे तिकडे तुम्ही एकदाकडे गेला तुम्हाला तुमचा बेसिकली जो पियर ग्रुप असतो म्हणजे ते आसपास स्टुडंट असतात ते सॉर्ट ऑफ एलिव्हेट म्हणजे तुम्हाला जर इकडे इकडे तुम्ही ज्या स्टुडंटसोबत असाल तिकडचा जो टॉप स्टुडंट असतो किंवा तुम्ही जर टॉप स्टुडंट असतो तुमची तेवढीच लोक राहतात तिकडे गेल्यावर तुमचं ते जे सगळे बाहेरून वगैरे लोक येतात त्यांचे वेगळे पर्स्पेक्टिव्ह असतात ते सॉर्ट ऑफ तुम्हाला एलिव्हेट करतात तुमचा अवेअरनेस वाढतात सो इट इज व्हेरी गुड टू गो फॉर अंडरग्रॅड आय अग्री बट कॉस्ट आणि इन्व्हेस्टमेंट जरा आउट